नमस्कार, मी सुनील नाटेकर आणि आपण पाहत आहात लोक संदेश न्यूज। वास्को निजामुद्दीन एक्सप्रेस मधून 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला फेकले बाहेर। साताऱ्यातील लोणंद वाठा स्टेशनच्या दरम्यान 12 वर्षीय मुलीला अतिप्रसंग करताना रेल्वेतून बाहेर फेकून देण्याची धक्कादायक घटना घडल्याने खळबळ उडाली आहे। रेल्वे प्रवासादरम्यान रात्री अतिप्रसंग करताना आरडाओरडा केला म्हणून रेल्वेतून बाहेर फेकले गेले असल्याची प्राथमिक माहिती पुणे लोहमार्ग अधीक्षक सदानंद वायसे पाटील यांनी दिली आहे। लोणंद पोलिसांनी जखमी मुलीला सातारा जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे। सर, काय सांगाल, नेमकी घटना काय झालेली आहे याबाबत आणि आरोपीला ताब्यात घेतला? गोवा निजामुद्दीन गाडी जी आहे ती गोव्यावरून सुटल्यानंतर साताऱ्याला बरोबर रात्री दीडला येते आणि दीडला 1:30 सातारा पास करून ती लोणंदला जाते। या अर्ध्या तास दरम्यान या गाडीमध्ये S7 जो डबा आहे त्याच्यामध्ये 25 नंबर, 26 नंबर, 27 नंबर, 28 नंबर असे एक फॅमिली प्रवास करत होती। पास्को कायद्याअंतर्गत आपल्याला कोणाची नावं निष्पन्न करता येत नाही किंवा नावं सांगता येत नाही। त्या फॅमिलीचा करता हा नेव्हीमध्ये रिटायर झाला होता आणि रिटायरमेंटनंतर ते आपल्या 3 मुली आणि मिसेससह दिल्लीला चालले होते। रात्री जेवण झाल्यानंतर ही मुलगी बर्थवर झोपली होती। एक आरोपी जो आहे तो आर्मीमधला आहे, त्यांनी ह्या मुलीला झोपेमध्ये असतानाच उचललं आणि बाथरूममध्ये घेऊन गेला। बाथरूममध्ये तिच्यावर अतिप्रसंग करता प्रयत्न करत असताना तिला जाग आली आणि ती मोठपणे ओढायला लागली। तिने आरोपीला लाथा मारल्यानंतर आरोपी म्हणला, तू रडू नकोस, मी तुला तुझ्या आईवडिलांकडे सोडतो असं म्हटलं आणि तिला बाथरूमच्या बाहेर घेऊन आला आणि अचानक दरवाजे उडून तिला ट्रेनच्या बाहेर फेकून दिलं। योगायोगाने आदरकी स्टेशन पास झाल्यानंतर घाट रस्ता सुरू असल्यामुळे ट्रेनचा स्पीड हा 20 होता। 20 स्पीड असल्यामुळे मुलगी जरी ट्रेनच्या बाहेर पडली तरी तिला कमी प्रमाणात जखमा झालेल्या आहेत। ती पडल्यानंतर सकाळी 7:30 दरम्यान स्थानिक लोकांना ती दिसली, त्यांनी तिला गावातली असेल आजूबाजू असेल या उद्देशाने तिला उपचार वगैरे करायचे प्रयत्न केले। पण जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर तिने जेव्हा ही खरी हकीकत सांगितली तेव्हा आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की हा ट्रेनमध्ये झालेल्या महिलेच्या विनयभंगाचा प्रकार असल्यामुळं आम्ही ताबडतोब ॲक्शन घेतली। ही बातमी समजल्या महाराष्ट्र राज्य लोहमार्गाच्या ज्या अप्पर पोलीस महासंचालक आहे डॉक्टर प्रज्ञा सरोदे यांनी एकच सूचना दिली की ही ट्रेन पूर्ण ब्लॉक करायला पाहिजे म्हणजे आरोपी जर ट्रेनमध्ये आहे तर ह्या ट्रेनमधनं तो बाहेर पडता कामा नाही। आम्ही ताबडतोब प्रत्येक स्टेशनवरती 300-400 कॉन्स्टेबल आणि आमचे जेवढे मित्र आहेत म्हणजे लोणंदपासून ते जळगावपर्यंत हे लोक त्या ट्रेनमध्ये चढवले, सर्व डबे त्याचे ब्लॉक केले। आपण डब्यांमधले कुठले प्रवाशांना उतरून दिलं नाही आणि मुलींनी दिलेलं वर्णन आणि त्या डब्यातले असलेल्या लोकांनी दिलेलं वर्णन असं करत आपण त्या वयाचे आणि त्या चेहऱ्याचे जवळजवळ 20-30 लोक आपण व्हेरीफाईड केले आणि 20-30 लोकांमधनं 4 लोक आपल्याला व्हेरीफाईड झाले, त्यातनं मूळ आरोपी जो आहे तो आपल्याला व्हेरीफाईड झाला आणि त्याप्रमाणे आपण त्याला विचारपूस केली असताना त्यांनी हा प्रकार मी केलेला आहे कबूल केलेला आहे, त्याचा फोटो लगेच आपण व्हॉट्सअपवर हे केला, आमचे PI आणि DYSP इथं आहेत त्यांना तो फोटो व्हॉट्सअपवर पाठवला, त्यांनी तो मुलीला दाखवला, मुलीनेसुद्धा त्याला ओळखलेला आहे। त्याप्रमाणामुळे गुन्हा घडल्यानंतर 10 तासाच्या आतमध्ये आरोपी आपण अटक केलेला आहे। यामध्ये एकच बाजू आहे की सेंट्रल रेल्वेचं जे पोलीस दल आहे की ज्याला आपण रेल्वे प्रोटेक्शन ग्रुप म्हणतो त्यांचे कोण पोलीस जवान या डब्यामध्ये हजर असायला पाहिजे होते किंवा TC कोण होता हे आपण व्हेरीफाईड करून घेतो जेणेकरून भविष्यामध्ये असा कुठलाही महिलांच्या विरोधाचा अपराध चालत्या ट्रेनमध्ये घडणार नाही। थँक्यू। मुलगी किती वर्षाची आहे आणि सध्या तिची काय प्रकृती आहे? मुलीचं वय जे आहे ते 8 वर्ष आहे आणि आता आपण माझ्यावर तिला पाहिलं असेल तिच्या हनुवटीला लागलेला आहे, एका हाताला खरचटलेला आहे आणि पाय तिचा फ्रॅक्चर झालेला आहे। म्हणजे तेव्हा स्लो ट्रेन असताना तिला ढकलून दिल्यामुळं ती जी पडली आहे ती पायावर पडलेली आहे, तिला फ्रॅक्चर झालेला आहे। वरिष्ठांनीसुद्धा मला सांगितलेले माझंसुद्धा ते म्हणणं आहे की जर अत्यावश्यक असेल तर तिला आपण खाजगी हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं आम्ही आता डॉक्टरांच्या कन्सर्नप्रमाणे प्रयत्न करत आहोत। आता त्या आरोपीला काय परिस्थिती? आरोपीला आपण अरेस्ट केलेला आहे। कोण आहे आरोपी? जो आहे हा मिलिटरीमध्ये सर्व्हिसला आहे, तो झाशीच्या ह्याच्यामध्ये काम करतो, मिलिटरी युनिटमध्ये काम करतो
आणि त्याला आपण आता अरेस्ट केलेला आहे, तो आता आपल्याकडे यायला निघालेला आहे. दुर्दैवी घटना आहे, पण रेल्वेमध्ये अशा पद्धतीनं सिक्युरिटी जी असते ती कुठेतरी कमी पडली आणि त्याच्यामुळे अशी घटना घडली असं काही. चालत्या ट्रेनमध्ये प्रत्येक डब्याला सिक्युरिटी देणं, पहिलं म्हणजे जिथं रिझर्वेशन आहे तिथल्या डब्यामध्ये बाहेरचा कुठलाही पॅसेंजर येऊ न देणं हे TCचं काम असतं. आणि प्रत्येक डब्यामध्ये लेफ्टला आणि राईटला जे दरवाजे असतात त्या दरवाजामध्ये रेल्वे प्रोटेक्शन ग्रुपची लोकं जी आहेत त्या लोकांचा बंदोबस्त असणं आवश्यक असतं. महाराष्ट्र पोलीस दलाचं लोहमार्ग पोलीस जे आहे, आपण ज्याला रेल्वे लोहमार्ग महाराष्ट्र राज्य म्हणतो, यांचा बंदोबस्त जो असतो तो रेल्वे स्टेशनपासून स्टेशन मास्टरच्या पासून 2 किलोमीटर उजवीकडे आणि 2 किलोमीटर डावीकडे जो डिस्टन्स सिग्नल असतो तेवढाच आपली हद्द असते. बाकीची जी हद्द असते ती लोकल पोलिसांची असते. आणि चालत्या ट्रेनमध्ये गुन्हे रोखण्याचं काम हे सेंट्रल रेल्वे पोलिसांचं असतं. आता आपण त्याच्यामध्ये जो जेव्हा महाराष्ट्रात कुठली ट्रेन येईल त्या ट्रेनमध्ये तो बंदोबस्त असेल ती ट्रेन पुढे पास करायची नाही आहे असं एक धोरण आता कालच्या चर्चेमध्ये आता निर्णय आलेला आहे. धन्यवाद. थँक्यू.